नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. आणि मित्रांनो, मी चाललोय आज गावी. तर तुम्ही थंबनेलला तर बघितलंच असेल काय काय नाही. तर मी चाललोय आता गावी. खूप लेट झालंय, ट्रेन पण लेट झाली. आज मस्त अंदाज आज प्रवास करेल थोडा. आणि माझ्याबरोबर आहे माझा जुना पार्टनर आहे आमचा, माझ्या काकांचा मुलगा बंटी. तर चला मग आजच्या प्रवासाची मजा घेऊया. तर मित्रांनो, आम्ही बसलो आहे ट्रेनमध्ये मत्स्यगंधा एक्सप्रेसला. आणि तुम्ही बघू शकता आमचा S7 हा डब्बा आहे. पूर्ण खाली आहे ट्रेन, पण रिझर्वेशन करावं लागतं. चला तर मग भेटू आपण गावी. मित्रांनो, सालावतप्रमाणे पौष महिन्याची एकादशी निमित्त गुरुवार दिनांक 13 जानेवारी 2022 रोजी जाखमाता देवीचं जागरण उत्सव आपला पार पाडला जातो. तर त्या जागरणानिमित्त जी आपले वाडीतील जे जाखमाता युवा प्रतिष्ठानची जी मुलं आहेत ती खूप अशी मेहनत घेतात ह्या कार्यक्रमासाठी. 2 महिने अगोदरपासून त्याची तयारी चाललेली असते. तर तुम्ही बघू शकता की किती सगळेजण मेहनत घेत आहेत आपली जाखमाता युवा प्रतिष्ठानची मुलं, तसेच आपल्या बोरवाडीतील ग्रामस्थ महिला मंडळ, पुरुष मंडळी, खूप अशी सगळ्यांची मेहनत असते त्यामागे, तेव्हा जाऊन हा कार्यक्रम पार पाडला जातो. आणि हा कार्यक्रम खूप असा उत्कृष्टरित्या पार पाडतात की आजूबाजूच्या गावातले पण लोक हा कार्यक्रम बघण्यासाठी आतुरलेले असतात. मित्रांनो, जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे सगळ्यांसाठी. सगळ्यांची खूप मेहनत, त्यामुळेच हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला जातो. मित्रांनो, तुम्ही जे बघताय ते आहे आपल्या जाखमाता देवीचं मंदिर. रानावनात वसलेलं खूप सुंदर असं मंदिर आहे. आणि ह्या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर आपल्या गावकऱ्यांनी एका दिवसात बांधलं आहे. आणि तसेच आपल्या मंदिराचं राज्याच्या पर्यटन विकासामध्ये नाव देण्यात आलं आहे. मित्रांनो, पूर्वी मंदिराकडे जाण्यासाठी रानावनातून पायवट असायची, पण आता देवीच्या मंदिरापर्यंत रस्त्याचं काम पूर्ण करण्यात आलं आहे. तसेच विजेचीही सुविधा करण्यात आली आहे. हे सगळं शक्य झालं ते म्हणजे आपले गावकरी, तसेच माजी आमदार संजय रावजी कदम साहेब आणि त्यांचे सगळे कार्यकर्ते. तर मी सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. मित्रांनो, चला तर मग आपल्या जाखमाता देवीचं नाव घेऊन पुढील कार्यक्रम पार पाडूयात. तर मित्रांनो, थोड्याच वेळात आपला कीर्तनाचा कार्यक्रम पार पडेल. तर सगळ्यांनी कीर्तनाचा लाभ घ्या. तर मित्रांनो, आता कीर्तनाचा सोहळा पार पाडल्यानंतर जो पुढील कार्यक्रम असतो तो म्हणजे आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा. हा गुणगौरव सोहळा खूप असं उत्कृष्ट असा कार्यक्रम जाखमाता युवा प्रतिष्ठानच्या जी आपली मुलं असतात त्यांच्यामार्फत केला जातो. तर गुणी विद्यार्थी असतात त्यांचा हा गुणगौरव सोहळा पार पाडला जातो. मित्रांनो, जर असा कार्यक्रम प्रत्येक गावागावामध्ये राबवला तर खूप अशी गुणीमुळं आपली बाहेर निघतील. तर खूप असा सुंदर असा कार्यक्रम पार पाडला जातो आपल्या जाखमाता युवा प्रतिष्ठानच्या मार्फत. तर मित्रांनो, जो ह्याच्या पुढे जो आपला कार्यक्रम असतो तो म्हणजे दिंडी सोहळा. भोडवाडी ते जाखमाता देवी मंदिर इथपर्यंत आपली दिंडी काढली जाते. तर चला मग दिंडीमध्ये या सगळ्यांनी.
तर मित्रांनो, आपला दिंडी सोहळा हा यशस्वीरित्या पार पडला आणि मला सुद्धा देवीच्या आशीर्वादाने गावाला येता आलं. मित्रांनो, फायनली मी आलेलो आहे जे आमच्या जाखमता देवीचा कार्यक्रम असतो त्यासाठी. आणि तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे. हे बघा, इकडे दुकानं लागलेली आहेत आणि हा इकडे बघू शकता फुगे आणि आमचे मित्र भेटतात आम्हाला. आणि हा आपला आहे एंट्री. बघू शकता किती क्राऊड आहे इकडे. आणि चला तर मग आपण आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया. खूप असं छान असं का, खूप असं छान असं त्यांनी डेकोरेशन केलं आहे. बघू शकता तुम्ही. चला तर मग आपण आता आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊ. अरे मस्त. हॅलो. तसेच आजच्या महाप्रसादचे देणगीदार. मित्रांनो, आपण देवीच्या मंदिरात प्रवेश केलेला आहे. तसेच स्मिता कदम मॅडम, ठाणे उद्योजक, यांकडून 10,001 रुपये. तसेच नवीन शिष्यभिकरण झालं आहे. सुलभ शौचालय त्याचं काम झालं आहे. त्याच संपूर्ण देणगी एवढा 8 रुपये नाही हातात पकड. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या जाखमाता देवीच्या जागरणाचं व्ह्यू. बघू शकता इकडे सगळी पूर्ण तयारी चालली आहे. हे बघू शकता आमचे मित्र नागेश सूत्रसंचालन करत आहेत या कार्यक्रमाचे. तसेच आनंद मनवळ बघू शकता तुम्ही. आणि या बाजूला इकडे लाईन लागली आहे आपल्या महाप्रसादाची. आणि इकडे सगळे कार्यक्रम चालू होईल तेव्हा बसतील इकडे महिला मंडळ आणि पुरुष मंडळी. तर आता हे महाप्रसादाची लाईन बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे. तर चला मग महाप्रसादी करून घेऊयात. हो, तिकडे चाललं. मित्रांनो, तुम्ही बघू शकता महाप्रसादीची कशी लाईन लागली आपल्याकडे. सगळेजण बसलेत महाप्रसादीला. आणि नमस्कार. आवड्या. हॅलो, काय बोलतो सुरेश, बरेच ना. बघू शकता आपल्या वाडीतलं महिला मंडळ आपल्या महाप्रसादीचं जे प्रसाद असते ते बनवत आहेत. बघू शकता माननीय अतिथी आलेत आपले माजी आमदार. आता झालं आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता थोड्याच वेळात स्वागत समारंभ चालू होणार आहे. आणि इथे आपले माजी आमदार आहेत संजयराव कदम आणि बाकी सगळे अतिथी आलेले आहेत. आणि थोड्याच वेळामध्ये आता स्वागत समारंभ चालू होईल आपल्या कार्यक्रमाचा. मित्रांनो, आजच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करत आहेत आमचे मित्र नागेश गावडे. आणि नागेश आता सांगेल की पुढील काय कार्यक्रम आहे, कसं काय. नागेश सांग काय आता याच्या पुढे. स्वागत समारंभ झाल्यानंतर आपल्या इथे काय कार्यक्रम आहे. नमस्कार, नागेश गावडे. त्याच कार्यक्रम चालत आहे तिकडे गेले देवीचं जागरणाचा सोहळा. आणि आजच्या कार्यक्रमाच्या दिवशी जो कार्यक्रम सध्या चालू आहे वेदन कार्यक्रम सत्कार समारंभ. आणि बाकीसाठी प्रमुख उपस्थित लागत आमचे खेळ दापोली मंडळ तालुक्याचे माझे त्याच्या संजय कदम साहेब. आणि
अन्य मान्यवर आणि हा सत्कार समारंभ झाल्याच्यानंतर पुढील कार्यक्रम आहे नियोजित, तो म्हणजे करमणुकीचा कार्यक्रम, तो म्हणजे नमन, तो नमन आहे नवविकास नमन मंडळ. बरोबर, नमनवाले माणसं आलेली आहेत आपल्या आता, आता म्हणजे स्वागत समारंभ झाल्यानंतर आपला किती वेळ तरी चालू होईल कार्यक्रम? स्वागत समारंभ जवळजवळ अर्धा होईल, त्यानंतर अर्धा सायंतर कर्मचार सुरत होईल. चालेल चालेल, ठीक आहे. तर मित्रांनो, थोड्या थोड्या आपला स्वागत समारंभ झाल्यानंतर आपला नमनचा कार्यक्रम चालू होईल, तर सगळ्यांनी या बघायला, मजा घेऊ जरा नमनची आपण. चला तर मग, दोन दिवसात रोड पूर्ण केला आहे, कालचा आणि परवाचा दिवस, या दोन दिवसात हा जो रोड आहे तो रोड दोन दिवसात पूर्ण. जे काय भागांमध्ये मधल्या रस्त्याला आपण दुपारच्या वर्षी मधला रस्ता असेल, येताना सुद्धा मी आता पाईप मध्ये मोऱ्या टाकल्या, त्याच्यामध्ये आपण साध्या त्याच्यामध्ये टाकल्या, पुढच्या म्हणजे येताना मी कॉजवेसाठी सुद्धा इथं वेगळ्या पद्धतीने काम करतो. आणि हे जातमाताचं देव आहे ते आपण राज्याच्या पर्यटन विकासामध्ये इथं नाव टाकतो. वा, की पुढच्या काळामध्ये पर्यटक आला इथे या भागामध्ये येतो. इथे नमनाची तयारी चाललेली आहे, सगळे कलाकार बघताय तुम्ही, सगळ्यांचा मेकअप वगैरे चालू आहे, तुम्ही बघू शकता इकडे. या नमन मंडळाचं नाव आहे नवविकास नमन मंडळ, बघू शकता तुम्ही सगळे कलाकार, सगळ्यांची तयारी चालू आहे. आपल्याला जी आतुरता होती ते आता नमन चालू होणार आहे थोड्याच वेळात, सगळा सेटअप झालेला लावून बघू शकता तुम्ही. पाणी भरण्यासाठी आले असता तुझी नी माझी गाठभेट झाली, चल निघते मी, नाहीतर सासू सासरे आगवतील माझ्यावर. थांब राधे, आज मी तुला जाऊ देणार नाही. नको रे काना, एवढा आट्टा नको करूस. राधे, माझ्यासाठी 1400 गाठून पाहू. नको रे काना, एवढा आट्टा नको करूस. हा रस्ता आताच चालू झाला ना, त्याच्या फिरवायला जातोय परत. मी तू बाय काय कसं राशी तुम्ही आलात कुठून आणि जाणार कुठे? गोकुळात आणि मजुरी बाजारी जाणार. तुम्हाला बाजाराला चालले आहे तसं काय म्हणताय? दुसऱ्या तरी जाऊ. तुम्ही आहात तरी कोण? आम्ही कोण? हो आम्ही खाल्ले दोन. मित्रांनो, आपल्या नमनाचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला आणि सगळ्या भाविकांना आपल्या नमन हा कार्यक्रम पण आवडला. आणि आता आपलं जे सगळ्यांना ग्रामस्थांना चावू लागते ती सकाळच्या काकड आरतीची, तर चला मग काकड आरतीला या सगळ्यांना.
आपल्या जातमर्दा देवीचा जागरण सोहळा इथे खूप सुंदर प्रकारे पार पडला, तर सगळ्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो. तसेच येत्या पुढील काही वर्षांमध्ये आपल्या जातमर्दा देवीची जत्रा भरावी अशी मी आपल्या देवीकडे मागणी घालतो. आणि आपला हा छोटासा ब्लॉग इथेच संपवतो. नमस्कार मित्रांनो, काल आपल्याला ब्लॉगचं एंड करायला भेटलं नाही, तर आज ब्लॉगचं एंड करतोय. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली आपल्याला ते सांगा, मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर मग आता आम्ही निरोप घेतो तुमचा, आणि आमची माऊन ट्रेन पण येते, तुम्ही बघू शकता हे बघा. चला तर मग भेटू आपण नवीन अशा पुन्हा एकदा ब्लॉगमध्ये. बाय.